मनपा सार्वत्रिक निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेच्या संदर्भात निवडणूक निर्णय अधिकारी तथा मनपा आयुक्त सुधाकर देशमुख यांच्या दालनात सर्वपक्षीय सदस्यांची बैठक पार पडली। यात प्रचार सभा व आदी विषयासंदर्भात माहिती देण्यात आली। 9 डिसेंबर रोजी होणाऱ्या मनपा सार्वजनिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे। विविध राजकीय पक्षाकडून प्रचाराचे नारळ वाढवण्यात येत आहे। त्या निवडणुकीत संदर्भात आदर्श आचारसंहितेचे पालन करण्यात यावे याकरता निवडणूक निर्णय अधिकारी आयुक्त सुधाकर देशमुख यांनी सर्वपक्षीय सदस्यांची दालनात बैठक घेतली जात होती। या संदर्भात बॅनर, निवडणुकीचा खर्च याबाबतचे संबंधित उमेदवारांनी योग्य सूचनेनुसार पालन करावे अशी माहिती व प्रतिपादन देण्यात आले आहे।